नमस्कार, निशू रेसिपी खानदेशी तड़का मध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत टमाट्याची भाजी। इला तुम्ही भाजी म्हणू शकता, चटणीही म्हणू शकता। टमाटे घेतले मी इथं, लाल टमाटे यांना आपल्याला चांगले उकडून घ्यायचे। हे असे टमाटे उकडून घ्यायचे आपल्याला सालनिगस तोपर्यंत। आता यांना पाण्यातून काढून घेऊ, थोडा वेळ गार होऊ देऊ। टमाट्यांचे आता हे वरचे साल काढून घेऊ आपण। आता हा टमाट्याचा मागचा भाग असतो, हे देठाचा, हे काढून घ्यायचे आपल्याला। अशा प्रकारे आता आपल्याला टमाटे याच्यातून जाडसर काढून घ्यायचे, जास्त बारीक नाही करायचे। अगोदर कांदा बारीक चॉप करून घेतलाय। हे आता आपलं बारीक झालेलं आहे। हे अशा प्रकारे तेल टाकून घ्यायचं आपल्याला एक मोठा चमचा। मोहरी, जिरे, बडीशोप घेतले मी इथं, अगदी बारीक बडीशोप येते ती बडीशोप। कांदा अगदी बारीक चॉप करून घेतलाय। एक मोठा कांदा घेतलाय मी इथं। अद्रक लसूण पेस्ट, हिंग, कांदा लालसर झालेला आहे, आपण याच्यात हिरवी मिरची पेस्ट टाकू। तिखट मिरची असतात ना, त्यांची पेस्ट आहे। लाल मिर्च पेस्ट आहे, त्याच्यामध्ये लसूण व अद्रक टाकून त्याची पेस्ट केली मी। याचा व्हिडिओ पण टाकला आहे, हिरवी मिरची व लाल मिरची पेस्टचा। हे चांगलं एकत्र करून घेऊ आता। धना पावडर, किचन किंग मसाला, हळद टाकूया आपण टमाट्याची पेस्ट। आता हे सगळं मिक्स करून घेऊ। गूळ बारीक केलेला आहे मी इथं। आपल्याला जितकी गोड हवी असेल तर तितका गूळ टाकायचा, गोड आंबट। हिला टमाट्याची भाजी किंवा टमाट्याची चटणी म्हणू शकता तुम्ही, खूप छान लागते ही खायला। मीठ चवीनुसार, कश्मीरी मिर्च पावडर। इला आपल्याला आता 5 मिनिट मीडियम आचेवरच शिजून घ्यायची। कोथिंबीर बारीक चिरलेला कोथिंबीर फ्रीज मध्ये ठेवायची, बरेच दिवस टिकते ही भाजी। आपली भाजी तयार आहे। इला तुम्ही भाजी म्हणू शकता, चटणी म्हणू शकता। गोड आंबट भाजी व चटणी, ही भाजी पोळीसोबतही छान लागते व भातासोबतही छान लागते। तुम्ही ही करून पा व खाऊन पा।